सो कितकऱ्या 2 लिंबू घाल्या. ओके हे लिंबू घाल्या आणि एक सांग. ओके आणि वयल्या आमगेले कोरिएंडर उडया. ओके कोरिएंडराची एक नायस फ्लेवर येता. सोडो फ्लेवर बेस्ट फ्लेवर येता. ओके आता so this is तुम जाए तुम बरी आता है मुझे. दिस इज मारियो शेफ रेसिपी चिकन करी. काय बरं झालं लाईक झालं जाल्यार कमेंट ये शेअर कराय. ओके ही हांव एकलो खावपाना सगळ्यांक दितलो टेस्ट करून. ओके सो थँक्यू वेरी मच तुमकां.